Hello friends, I am Yogesh and I am here to teach you science and technology for 10th standard. Here in science 1, the second chapter is periodic classification of elements. Before learning this chapter, it is very essential for us to see some basic questions. That are, the first question is, what are the types of matter? Actually, मॅटर या शब्दाचा अर्थ काय आहे, मॅटर म्हणजे काय किंवा त्याचे टाइप्स कोणते कोणते आहेत. जसं आपण 9व्या वर्गामध्ये शिकलो, आपल्याला माहिती आहे की संपूर्णच्या संपूर्ण विश्व हे मॅटरचं बनलेलं आहे. याचा अर्थ असा की आपल्याला जे जे काही डोळ्यांनी दिसते किंवा जे जे काही आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही पण आपण त्यांचा अनुभव करू शकतो, आपण त्यांना आपण जाणवू शकतो, त्या सर्वच्या सर्वच्या गोष्टी असतात त्या मॅटरच्या बनलेल्या असतात. आता याच्यामध्ये द ऑब्जेक्ट which we see with our naked eyes or the object which we do not see with our naked eyes but we can sense it, we can feel it, all that are called as matter. मग आता which is the smallest particle of that matter? Atom. Atom is the smallest particle of that matter. When these atoms constitute together, they form a molecule. When these molecules constitute together, they form substances, and all that atom, molecule, substances considered as matter. याच्यावरून आपल्याला असं समजलेलं आहे की संपूर्ण विश्व हेच मॅटरचं बनलेलं आहे. The complete universe is made up of matter. And the objects which we see with our naked eyes or the object which we cannot see with our naked eyes, all are composed of matter. आता आपल्याला पहिला प्रश्न बघायचा आहे, what are the types of matter? Actually यालाच आपण states of matter असे म्हणू शकतो. आपल्याला माहिती आहे, जर आपण पहिला विचार केला, matter, there are 3 states of matter. तुम्हाला माहिती असेल, solid, liquid and gas. स्टेट्स ऑफ मॅटर 9व्या वर्गात आपण शिकलो. तसा जर विचार केला तर टोटल 5 स्टेट्स आहेत. त्याच्यापैकी 3 महत्त्वाच्या स्टेट्स आपण कन्सिडर करतो, सॉलिड, लिक्विड, गॅस. आणि चौथी जी स्टेट आहे ती आपल्याला माहिती आहे, प्लाझ्मा. आणि 5वी जी स्टेट आहे त्याला आपण म्हणतो बोस-आइन्स्टाईन. इट मीन्स the states of matter, solid, liquid, gas, plasma and Bose-Einstein. These are the 5 states of matter. Actually here in this question, what are the types of matter? It means there are 5 different types of matter, solid, liquid, gas, plasma and Bose-Einstein. म्हणजे द्रव्याच्या 5 अवस्था आहेत, स्थायू, द्रव, वायू, प्लाझ्मा आणि बोस-आइन्स्टाईन. याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण सॉलिड, लिक्विड, गॅस किंवा प्लाझ्मा, बोस-आइन्स्टाईन यांना क्लासिफाय करतो याचा जर आपण विचार केला तर थोडक्यात म्हणजे जसं मास, व्हॉल्यूम आणि शेप, याच्यापैकी या 2 स्टेप्सचा आपण विचार करू. The substances which have definite volume and definite shape considered as solid. ज्या पदार्थांना विशिष्ट किंवा निश्चित आकार आणि आकारमान असते त्यांना आपण स्थायू पदार्थ असं म्हणतो. जसं कन्सिडर करू आपण की हे एक पुस्तक आहे, हा एक चॉक आहे, याचा आकार कधीही बदलणारा नाहीये. याच्यावरती जर मी फोर्स अप्लाय केला तरी सुद्धा याचा आकार चेंज होत नाहीये. म्हणजे आपण असं म्हणू शकतो, द सबस्टन्स which have definite volume and definite shape which cannot be changed by the application of force, these are considered as solid. आता जर कसं डिटेल म्हटलं, तुम्ही आधी शिकलेले आहे, तुम्हाला माहिती आहे सॉलिड मध्ये पण वेगवेगळे प्रकार पडतात, पण आपल्याला आता त्याच्याकडे जायची गरज नाही आहे. आपण फक्त बघून राहिलेलो आहे सॉलिड, लिक्विड, गॅस वगैरे काय प्रकार आहे. तर सॉलिडच्या बाबतीत आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे, द सबस्टन्स which have definite volume and definite shape considered as solid. आता लिक्विडचा विचार करा. लिक्विडच्या बाबतीत आपल्याला काय माहिती आहे, द सबस्टन्स
which have definite volume but do not have definite shape are called as liquid state substance. द्रवरूप पदार्थ कसे असतात, त्यांना ज्या भांड्यामध्ये आपण टाकू तो आकार त्यांना प्राप्त होतो. द्रवाला स्वतःचा असा कोणता आकार आहे का, नाहीये, परंतु त्यांना म्हणजे शेप नाहीये पण व्हॉल्यूम मात्र आहे. म्हणजे लिक्विड स्टेट सबस्टन्सेस हॅव अ डेफिनेट व्हॉल्यूम बट डू नॉट हॅव डेफिनेट शेप. याचा अर्थ असा की समजा आपण अशा पद्धतीचं भांड घेतलं, असं भांड घेतलं, असं भांड घेतलं, तर याच्यामध्ये जे आपण लिक्विड टाकू तर त्या भांड्याचा आकार त्याला प्राप्त होईल. म्हणजे द्रवाला निश्चित आकार नसतो पण आकारमान मात्र असते. हे झालं लिक्विड स्टेटच्या बाबतीत. आता आपण बघू गॅस. द सबस्टन्स which do not have definite shape or definite volume are considered as gaseous state substances. वायू कोणाला म्हणायचं, ज्यांना निश्चित आकार किंवा आकारमान नसतो त्यांना आपण थोडक्यात म्हणजे वायू असं म्हणू शकतो. प्लाझ्माच्या बाबतीतही आपल्याला माहिती आहे की ते पूर्णपणे सॉलिड पण नाहीये आणि पूर्णपणे लिक्विड पण नाहीये. म्हणजे they do not show the complete properties of solid or complete properties of liquid. They are considered as plasma. And just like this, gas आणि liquid यांच्या मधली जी स्टेट मिळते that are called as Bose-Einstein. मग आता याच्यामध्ये जसं आपण या प्रश्नाचा विचार केला की what are the types of matter. Actually there are 5 different types of matter which we already seen here: solid, liquid, gas and plasma and Bose-Einstein. In our basic, the second question is what are the types of elements. आता एलिमेंट्सचा जर आपण विचार केला तर तुम्हाला माहिती असेल 9व्या वर्गामध्ये सुद्धा तुम्ही शिकलेले आहे, एलिमेंट हे 3 प्रकारचे राहतात. जसं क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट मध्ये आपण बघितलं होतं की बुवा जसं धातू, अधातू आणि धातू सदृश्य म्हणजे मेटल, नॉन मेटल आणि मेटॅलॉइड, these are the types of elements. मग आपण असा याचा ट्री डायग्राम बनवू शकतो. मेटल्स, नॉन मेटल अँड मेटॅलॉइड. कशा पद्धतीने आपण मेटल, नॉन मेटल आणि मेटॅलॉइड यांना वेगवेगळं कन्सिडर करू शकतो, तर सांगायचं तात्पर्य असं की द सबस्टन्स ऑर द एलिमेंट which shows luster, the property of ductility, property of malleability, they are good conductor of heat and electricity, they are found in solid state, all considered as metals. And the elements which shows the complete opposite properties to the properties of metal are considered as non-metal. Then what is about metalloid? The substance which shows both the properties of metals and non-metal are considered as metalloid. याचा अर्थ असा होतो की मूलद्रव्यांचे 3 प्रकार आपल्याला माहिती आहे: धातू, धातू सदृश आणि अधातू. मग धातू कसे आपण ओळखतो? ज्या मूलद्रव्यांना चकाकी असते, ज्यांच्यामध्ये वर्धनीयता हा गुणधर्म दिसतो, ज्यांच्यामध्ये तन्यता हा गुणधर्म दिसतो. धातू हे विद्युत धारेचे, उष्णतेचे सुवाहक असतात. ते सर्व आपल्याला स्थायीरूप अवस्थेमध्ये दिसतात. मग आता याचा विचार केला तर हे झाले सर्व धातूंचे गुणधर्म. पण अधातूंच्या बाबतीत विचार केला तर काय? बरोबर आहे, याच्या पूर्णच्या पूर्ण विरुद्ध गुणधर्म आपल्याला अधातूंमध्ये दिसून येतात. आता हे ठीक आहे, मग धातू सदृश्य म्हणजे काय? तर तसं जर विचार करायचा झाला तर काही मूलद्रव्य असे आढळून आलेले आहेत की ज्यांच्यामध्ये काही गुणधर्म आपल्याला धातूंचे दिसले, काही गुणधर्म अधातूंचे दिसले. आता असं आहे की जर दोन्ही गुणधर्म ते दर्शवतात आहे तर त्यांना धातू गणामध्ये ठेवायचं की अधातू गणामध्ये ठेवायचं, असं पंचायत व्हायला नको, म्हणून त्यांनी तिसरा ग्रुप प्लेस केला, दॅट इज कॉल्ड एज मेटॅलॉइड, धातू सदृश्य. आणि या धातू सदृश्य मध्ये काय म्हणत असतो आपण? जे मूलद्रव्य धातू आणि अधातू या दोहोंचेही गुणधर्म दर्शवतात त्यांना आपण धातू सदृश्य असं म्हणत असतो. मग आता तुम्हाला लक्षात आलं असेल टाइप्स ऑफ एलिमेंट्स. विच आर द टाइप्स ऑफ एलिमेंट्स? मेटल,
नॉन मेटल अँड मेटॅलॉइड. मग मेटल, नॉन मेटल आणि मेटॅलॉइड हे कसे कसे आपण वेगळे केलेले आहेत, कशा पद्धतीने आपल्याला ओळखायचं आहे हे सुद्धा आपल्याला इथे लक्षात येते. द थर्ड क्वेश्चन इज which is the smallest particle of matter. अगदी सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की atom is the smallest particle of matter. आपण इथे लिहिलेलं आहे atom is the smallest particle of matter. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आलेला आहे डिफरन्स बिटवीन मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट अँड कंपाऊंड. आता जर विचार केला की एलिमेंट आणि कंपाऊंडच्या मॉलिक्युल्स मध्ये काय फरक असतो, तर याच्या बाबतीत आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सुरुवातीला हे समजणं आवश्यक आहे की हाऊ मॉलिक्युल्स आर फॉर्म. मॉलिक्युल्स कसे तयार होतात? व्हेन टू और मोर ॲटम युनाइट केमिकली टू फॉर्म अ मॉलिक्यूल. जेव्हा दोन किंवा अधिक अणू एकत्र येतात रासायनिक दृष्ट्या, तेव्हा त्यांच्यापासून रेणूंची निर्मिती होत असते. याचा अर्थ असा आहे की एलिमेंट मध्ये सुद्धा मॉलिक्यूल राहणार आहेत आणि कंपाऊंड मध्ये सुद्धा मॉलिक्यूल राहणार आहेत. पण तुम्हाला त्या मॉलिक्यूल मधला फरक कसा लक्षात येईल, तर आपण एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा क्वेश्चन 4, डिफरन्स बिटवीन द मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट्स अँड कंपाऊंड्स. तर आपण पहिल्यांदा आपण जर एलिमेंटचा विचार केला, एलिमेंट एक्झाम्पल H2, N2, O2, Cl2, etc. आता याच्यामध्ये तुम्हाला काय लक्षात येते? एलिमेंटचे मॉलिक्युल्स कोणते आपण कन्सिडर केलेले आहेत? H2, N2, O2, Cl2. हाऊ दे आर फॉर्म? बाय द युनियन ऑफ टू atoms of hydrogen. H2 molecule is formed by the union of two atoms of nitrogen. Nitrogen molecule is formed by the union of two oxygen atom. Oxygen is formed by the union of two chlorine atom. Chlorine molecule is formed. याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की एलिमेंटचा जो मॉलिक्यूल असतो त्याच्यामध्ये जे ॲटम्स असतात ते सेम असतात, म्हणजे त्याच पर्टिक्युलर एलिमेंटचे असतात, त्याच्यामध्ये दुसरा एलिमेंट राहत नाही. याचा अर्थ असा आहे की एलिमेंटच्या मॉलिक्युल्स मध्ये सेम ॲटम्स असतात. The atoms of same element unite to form the molecule of element. But actually there is a difference in the molecule of compound. आता कंपाऊंड मध्ये काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा कंपाऊंड जसं आपण लिहिलं पहा CO2 कार्बन डायऑक्साइड, SO2 सल्फर डायऑक्साइड, KMnO4 potassium permanganate, K2Cr2O7 and lot of examples. So here CO2 कसा तयार झाला? कार्बन डायऑक्साइड. The one atom of carbon and two atoms of oxygen combine chemically to form carbon dioxide. Here in this example, two atoms of oxygen, one atom of sulfur combine chemically to form sulfur dioxide. But here in this example, four atoms of oxygen, one atom of manganese and one atom of potassium combine chemically to form potassium permanganate. Now see here, both of these two examples are in front of you. What is the difference between these molecule? साधा प्रश्न आहे, साधं उत्तर आहे, तुम्हाला कळलेलंच असेल. एलिमेंट मध्ये जे मॉलिक्यूल तयार झालेले आहेत त्याच्यामध्ये जे ॲटम्स आहेत ते सेम आहेत, एकाच एलिमेंटचे आहेत. पण इथे मात्र असं नाही आहे. इथे दोन्ही एलिमेंट किंवा दोन पेक्षा जास्त एलिमेंट्स वेगवेगळे आहेत. एक एलिमेंट कार्बन आहे, एक ऑक्सिजन आहे, इथे एक सल्फर आहे, एक ऑक्सिजन आहे, इथे पोटॅशियम आहे, मॅंगनीज आहे, ऑक्सिजन आहे. अजून एक एक्झाम्पल आपण घेऊ. C6H12O6 माहिती आहे का काय आहे? C6H12O6 याला म्हणतात ग्लुकोज. C6H12O6 means glucose. ग्लुकोज कसा तयार झाला? 6 atoms of carbon, then 12 atoms of hydrogen and 6 atoms of oxygen combine chemically to form a glucose. Then आता तुम्हाला लक्षात आलेलं आहे की
This is the main difference between molecule of elements and molecules of compound. म्हणजे एलिमेंटचे जे मॉलिक्युल्स आहेत त्यांच्यामध्ये ॲटम्स सेम असतात, सेम एलिमेंटचे असतात, पण कंपाऊंडचे जे मॉलिक्युल्स असतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या एलिमेंट्सच्या ॲटम पासून तो कंपाऊंड फॉर्म झालेला. नेम ऑफ दिस चॅप्टर इज पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स. चॅप्टर शिकायला सुरू करण्याच्या पूर्वी एक गोष्ट महत्त्वाची आहे की जे त्याचं नाव दिलेलं आहे ते आपल्याला समजायला पाहिजे. जसं आता याच्यामध्ये म्हटलेलं आहे पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स. इट मीन्स व्हॉट इज पिरियॉडिक. पिरियॉडिक या शब्दाचा अर्थ काय होतो? अगदी सिंपल आहे. द इव्हेंट्स विच ऑकर आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम, दीज इव्हेंट्स आर कन्सिडर्ड ॲज पिरियॉडिक इव्हेंट्स. याचा अर्थ असा आहे की ज्या घटना समान कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येतात त्यांना आपण आवर्ती घटना असं म्हणतो. म्हणजे पिरियॉडिक या शब्दाचा अर्थ आहे आवर्ती. मग आवर्ती घटना कोणत्या? ज्या घटना समान कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडतात त्यांना आपण आवर्ती घटना म्हणतो, पिरियॉडिक इव्हेंट. The events which occur after equal interval of time considered as periodic event. मग आता उदाहरणार्थ सनराइज पिरियॉडिक इव्हेंट, सनसेट पिरियॉडिक इव्हेंट. पण आता मला सांगा आज पाऊस पडला, बरोबर आहे. आता उद्या सुद्धा याच वेळेला पाऊस पडेल हे नक्की आहे का? बरोबर आहे, नाही. याचा अर्थ पाऊस पडणे ही आवर्ती घटना होईल का? नाही. म्हणजे आवर्तीचा अर्थ काय होतो? ज्या घटना ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येतात त्यांना आपण आवर्ती म्हणजे पिरियॉडिक असं म्हणत असतो. मग आता आपल्याला पिरियॉडिक या शब्दाचा अर्थ या ठिकाणी लक्षात आलेला आहे, समजलाय तुम्हाला. आता दुसरं दिलेलं आहे एलिमेंट. एलिमेंट कशाला म्हणायचं? द सबस्टन्स विच कॅन नॉट बी further subdivided into their smaller constituents, they are considered as element. कोणाला आपण मूलद्रव्य म्हणतो? एलिमेंटला मराठीमध्ये मूलद्रव्य म्हणतात. मग ज्याचं अधिक साध्या घटकांमध्ये रूपांतर घडवून आणता येत नाही अशा पदार्थांना आपण मूलद्रव्य म्हणतो. जसं आता मी एक उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता जसं इथे आपण विचारात घेतलं CO2, माहिती आहे काय आहे? कार्बन डायऑक्साइड. ऍक्च्युअली बाय द केमिकल प्रोसेस वी कॅन सेपरेट कार्बन अँड ऑक्सिजन फ्रॉम द कार्बन डायऑक्साइड कंपाऊंड. म्हणजे याच्यामध्ये कार्बन वेगळा करू शकतो आपण, ऑक्सिजन वेगळा केला. मग तुमच्या काय लक्षात आलं की कार्बन डायऑक्साइड या कंपाऊंड मधून आपण कार्बन आणि ऑक्सिजन हा कोणत्या तरी एखाद्या केमिकल प्रोसेसनी वेगळा करू शकतो, बरोबर आहे. म्हणजे कार्बन डायऑक्साइड स्प्लिट्स इनटू कार्बन अँड ऑक्सिजन. पण आता जर याच्यातलं तुम्ही फक्त कार्बनचं एक्झाम्पल घेतलं, आता मी कार्बन घेतला, आता या कार्बनचं कोणत्या दोन भागांमध्ये रूपांतर करता येईल? विच आर द सिंपल कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ कार्बन? ऑफकोर्स नॉट, नाहीये. कार्बन इज अन एलिमेंट. कार्बन हा एलिमेंट आहे आणि एलिमेंटचा अर्थ काय होतो? द सबस्टन्स विच कॅन नॉट बी फर्दर सबडिव्हायडेड इनटू देअर सिंपलर कॉन्स्टिट्युएंट्स कन्सिडर्ड ॲज एलिमेंट. मग आता व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन कंपाऊंड अँड एलिमेंट हे सुद्धा तुमच्या लक्षात आलेलं आहे की कंपाऊंड असा असतो की ज्याच्या मध्ये आपण सिंपलर कॉन्स्टिट्युएंट मध्ये कन्व्हर्शन घडवून आणू शकतो, पण एलिमेंटचं म्हणजे एलिमेंट जो असतो त्याचा आपण रूपांतर त्याच्या साध्या अधिक साध्या घटकांमध्ये घडवून आणू शकत नाही. मग आता याच्यावरून एलिमेंट म्हणजे काय लक्षात राहील? द सबस्टन्स विच कॅन नॉट बी फर्दर सबडिव्हायडेड इनटू देअर सिंपलर कॉन्स्टिट्युएंट्स कन्सिडर्ड ॲज एलिमेंट. आता आपल्याला पिरियॉडिक म्हणजे काय समजलं, एलिमेंट म्हणजे काय समजलं. आता पुढे दिलेलं आहे क्लासिफिकेशन. याला आपण मराठीमध्ये वर्गीकरण म्हणतो. वर्गीकरण म्हणजे काय आणि वर्गीकरणाची आवश्यकता का भासते? थोडक्यात म्हणजे
एक सिंपल टर्म मी तुम्हाला सांगतो, तुमच्या ताबडतोब लक्षात येईल. एका ताटलीमध्ये तुम्हाला अलग अलग रंगाचे आणि अलग अलग आकाराचे, अलग अलग वजनाचे सर्व मणी दिलेले आहेत. आता तुम्हाला जर कोणी विचारलं की गोल लाल रंगाचे 5 ग्रॅमचे मणी किती, एवढ्या याच्यातून तुम्ही सांगू शकाल का? नाही. बरोबर आहे. का नाही सांगू शकत? कारण या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला त्याचं वर्गीकरण करावं लागेल. वर्गीकरण केल्याशिवाय तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकाल का? नाही. कारण सध्या ते सर्व एकत्र आलेले आहेत आणि एकत्र असताना त्यांच्याबद्दल कुठलीही माहिती सांगणं हे आपल्यासाठी शक्य नाहीये. त्याच्यामुळे त्याची जर माहिती आपल्याला पुरवायची असेल, माहिती सांगायची असेल, तर इट इज व्हेरी एसेन्शियल फॉर अस टू क्लासिफाय देम. मग आता ठीक आहे, ठरलं, क्लासिफिकेशन करा, पण मग कशाच्या आधारावर करायचं? कारण रंग वेगळे आहेत, वजन वेगळे आहे, आकार वेगळा आहे. मग आता पहिल्यांदा हे ठरवावं लागेल की वर्गीकरण कोणत्या बेसवर तुम्हाला करायचं आहे. हे जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत वर्गीकरण सुद्धा केल्या जात नाही. मग आता वर्गीकरण कशासाठी करायचं या गोष्टीचं उत्तर सुद्धा याच्यामध्ये लपलेलं आहे. तुम्हाला लक्षात आलं का? ऍक्च्युअली बऱ्याच वेळेला असं होते की देयर आर सम सिमिलॅरिटीज, सम डिसिमिलॅरिटीज इन द प्रॉपर्टीज ऑफ सम सबस्टन्सेस and it is not possible for anyone to study them in a single group. That's why to study them systematically, properly, it is very essential to classify them. एक वर्गीकरणासाठी छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात येईल की वर्गीकरण काय आहे. जुने दिवस होते, नवीन नवीन शाळा उघडली, शाळेचा पहिला दिवस होता, सर्व विद्यार्थी यायला लागले. सर्व विद्यार्थी यायला लागल्यानंतर 5व्या वर्गाचे, 6व्या वर्गाचे, 7व्या वर्गाचे सर्व मैदानामध्ये येऊन उभे राहिले. मैदानामध्ये येऊन उभे राहिल्यानंतर सर्वांनी रांगा लावल्या, सर्व विद्यार्थी उभे झाले, प्रार्थना वगैरे झाली. त्याच्यानंतर मुख्याध्यापकांनी सांगितलं की सर शिकवायला सुरुवात करा. सर आले, शिकवायला सुरुवात केली. आता तुमच्या गोष्ट लक्षात आली, 5वी पासून तर 10वी पर्यंतचे सर्व विद्यार्थी रांगेमध्ये उभे होते आणि सरांना त्यांनी शिकवायला सांगितलं. आता सरांना शिकवायला सांगितल्यानंतर त्यांनी सुरुवातीला बघितलं आणि अल्फाबेट्स पासून शिकवायला सुरुवात केली. ABCD कसं असते, काय असते. आता जे 5व्या वर्गातले विद्यार्थी होते त्यांना वाटलं ठीक आहे बा, शिक्षण सुरू झालेलं आहे. पण आता मला सांगा, जे 7वी, 8वी, 9वी, 10वी हे विद्यार्थी होते ते म्हणे हे काय शिकवून राहिले, हे तर आम्ही 5 वर्ष 7 वर्ष आधी शिकलेलो आहे. कन्फ्युज आहे. आता काय करायचं? बरं ठीक आहे, थोडंसं हायर स्टडीज आपण करू, थोडासा वरचा विषयाचा विचार करू. आणि त्यांनी डायरेक्ट A + B², A - B², A² + B² इथून सुरुवात केलं. 5वीचे मुलं रडायला लागले, हे काय आहे, हे तर आम्हाला काही समजतच नाहीये. परत कन्फ्युजन. आता काय करायचंय? ते लगेच प्रिन्सिपल सरांकडे गेले आणि त्यांनी सांगितलं सर देयर इज सो कन्फ्युजन, ऍक्च्युअली सर्वच वर्गाचे विद्यार्थी आहेत आणि आपण त्यांना एकत्र कसं काय शिकवायचं? ते म्हणजे नो प्रॉब्लेम, यू हॅव टू क्लासिफाय देम अकॉर्डिंग टू देअर हाईट. नो प्रॉब्लेम, क्लासिफाय करू आपण. लगेच 1 बाय 1 सर्व विद्यार्थ्यांना बोलावलं, त्यांच्या हाईट्स मेजर केल्या आणि हाईट प्रमाणे त्यांना अलग अलग केलं गेलं. काय वाटतंय तुम्हाला? हाईट प्रमाणे जे क्लासिफिकेशन केलं ते बरोबर झालं असेल का? येस, नाही. कारण हाईट प्रमाणे जे काही क्लासिफिकेशन केलं गेलं होतं त्याच्यानंतर परत जेव्हा त्यांना शिकवायला गेले तेव्हा तसंच झालं होतं. हाईट प्रमाणे जरी कमी हाईटचा विचार केला तरी त्याच्यामध्ये 5वी, 6वी, 7वी हे सर्व विद्यार्थी आलेले होते. 10व्या वर्गामधले काही उंचच्या उंच विद्यार्थी जे होते ते आता थोडक्यात म्हणजे त्याचा जर विचार केला तर 10व्या वर्गात आपण विचार करतो काही असे 5व्या वर्गातले हाईट एवढे विद्यार्थी असतात, त्याच्यामुळे हे क्लासिफिकेशन तर चुकलं. परत त्यांनी प्रिन्सिपल सरांकडे गेले, त्यांना सांगितलं की ऍक्च्युअली दिस क्लासिफिकेशन इज नॉट प्रॉपर, सो वी हॅव टू क्लासिफाय बाय डिफरंट मेथड. ते म्हणले ठीक आहे, काही हरकत नाहीये, तुम्ही असं करा, क्लासिफाय देम अकॉर्डिंग टू देअर वेट्स. त्यांच्या वजनावरून त्यांना वर्गीकरण करा. ठीक आहे, काही हरकत नाहीये. तराजू तगडं लावलं, बीम बॅलन्स, लगेच एकेकाला उभं केलं, त्यांचं वजन केलं. वजन केल्यानंतर 25 ते 30 वजन गटातले अलग, 30 ते 35 वजन गटातले अलग, 35 ते 40 वजन गटातले अलग केले. परत सर लोक त्यांना शिकवायला गेले. बट द प्रॉब्लेम इज स्टील कॉन्स्टंट.
प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, कारण वजनावरून सुद्धा अशा प्रकारे केल्या गेलेलं वर्गीकरण बरोबर ठरलं नाही. मग त्याच्यानंतर त्यांनी मला आवाज दिला, योगेश सर का म्हटलं ठीक काय सर. त्यांनी सांगितलं की ऍक्च्युली आम्ही प्रयत्न केलेले आहेत, पण हे क्लासिफिकेशन काही बरोबर होऊन नाही राहिलेलं आहे. मी थोडा विचार केला आणि म्हटलं सर ॲक्च्युली इट इज व्हेरी एसेन्शियल फॉर अस टू क्लासिफाय ऑल देअर स्टुडंट्स अकॉर्डिंग टू देअर एज, बिकॉज एज इज रिलेटेड विथ द माइंड पॉवर. वय जसं जसं वाढते तशी बुद्धिमत्ता सुद्धा वाढत असते. त्याच्यामुळे आपल्याला या सर्व विद्यार्थ्यांचं वर्गीकरण त्यांच्या वयानुरूप करावं लागेल आणि मग वयाप्रमाणे वर्गीकरण केलं. गेस काय झालं असेल? एक्झॅक्टली जे आता क्लासिफिकेशन झालेलं आहे ते बरोबर झालं होतं. याच्यावरून तुम्हाला दोन गोष्टी समजतात, वर्गीकरण का करावं लागलं आणि वर्गीकरण करताना कशाच्या आधारावर करायचं आहे हे सुद्धा आपल्याला निवडावं लागते. कारण वर्गीकरणाचा जर बेस चुकला तर वर्गीकरण प्रॉपर होऊ शकत नाही. असंच या एलिमेंट्सच्या बाबतीत सुद्धा झालं. झपाटून एलिमेंट्सची संख्या वाढायला लागली, नवीन नवीन एलिमेंट्स सापडायला लागले आणि मग त्यावेळेला शास्त्रज्ञांनी बघितलं की काही एलिमेंटच्या प्रॉपर्टीज सारख्या, काही एलिमेंटच्या प्रॉपर्टीज वेगवेगळ्या. त्याच्यामुळे एकत्रितरित्या सर्व एलिमेंटचा अभ्यास करणं त्यांना शक्य नव्हतं. Actually, there is a great difference in the properties of the element and there is a great similarity in the properties of some elements. काही एलिमेंट्सच्या प्रॉपर्टी सारख्या, काही एलिमेंट्सच्या प्रॉपर्टी मध्ये फरक होता. So it is not possible for anyone at that time to study all the element in a same group. That's why classification is needed. आणि म्हणून वर्गीकरणाची गरज भासली. का वर्गीकरण करावं लागलं? काही मूलद्रव्यांच्या गुणधर्मांमध्ये साम्यता जाणवत होती, काही मूलद्रव्यांच्या गुणधर्मांमध्ये फरक जाणवत होता. त्याच्यामुळे एकत्रित सर्वांचा अभ्यास करणे हे तर काही शक्य होत नव्हतं. त्याच्यामुळे सारांश रूपाने पद्धतशीर मूलद्रव्यांचा अभ्यास व्हावा या दृष्टीने मूलद्रव्यांचं वर्गीकरण करणं हे सर्वात आवश्यक ठरलं. वर्गीकरण करायचं हे तर ठरलं, बट ऑन व्हॉट बेसिस, कोणत्या आधारावर वर्गीकरण करायचं? मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला या मूलद्रव्यांच्या सर्व गुणधर्मांपैकी जी कोणती सर्वात महत्वाची प्रॉपर्टी असेल, महत्वाचा गुणधर्म असेल, त्याच्या आधारावरच वर्गीकरण करावं लागेल. सर्व शास्त्रज्ञांनी आपापल्या परीने प्रॉपर्टीचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि सर्व अभ्यास झाल्यानंतर सर्वांचं एकमत झालं आणि त्यांना असं वाटलं की ॲटॉमिक मास नंबर is the fundamental property of the element. That's why it is very essential to classify all the elements according to their atomic masses. त्यांना असं वाटलं की ॲटॉमिक मास, अणुभारांक हा मूलद्रव्यांचा सर्वात महत्वाचा गुणधर्म आहे आणि त्याच्यामुळे मूलद्रव्यांचं वर्गीकरण त्याच्या आधारावर करणं हे अत्यंत योग्य ठरेल. तशा तर त्यांनी बऱ्याचशा प्रॉपर्टीजचा विचार केला होता, पण त्या सर्व प्रॉपर्टीज मध्ये ॲटॉमिक मास ही प्रॉपर्टी त्यांना सर्वात इम्पॉर्टंट वाटली आणि म्हणून त्यांनी त्याच्या आधारावर मूलद्रव्यांचं वर्गीकरण करायला सुरुवात करायचं ठरवलं. आता पहा, आपल्याला पहिला टॉपिक दिलेला आहे या चॅप्टर मध्ये, क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स. We have learned in the previous standard that all the atoms of element are of only one type. It means all the atoms are same of an element. कोणत्याही जर एका एलिमेंटचा आपण विचार केला तर त्याचे जे ॲटम्स असतात ते सर्व ॲटम्स एकसारखेच असतात, हे आपल्याला याच्यामध्ये लक्षात येते. त्याच्यानंतर टुडे 118 elements are known to the scientific world. However, around the year 1800 only about 30 elements were known. More number of elements were discovered in the course of time. More and more information about the properties of these elements was gathered. आजपर्यंत एकूण 118 मूलद्रव्यांचा शोध लागलेला आहे. आता याच्यामध्ये हा एक महत्वाचा पॉइंट आहे की जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की आजपर्यंत एकूण किती एलिमेंटचा शोध लागलेला आहे? 118 एलिमेंटचा शोध लागलेला आहे. पण आता त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर इन द इयर अप टू 1800
ॲक्च्युअली ओनली 30 एलिमेंट्स वेर डिस्कवर्ड. म्हणजे जर 1800 या सालाचा आपण विचार केला तर तोपर्यंत फक्त 30च एलिमेंट सापडलेले होते. त्याच्यानंतर पुढे हळूहळू मूलद्रव्यांचं प्रमाण सापडण्याचं वाढत गेलं आणि त्याचप्रमाणे त्या मूलद्रव्यांचे जे गुणधर्म आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर समोर यायला लागले. मग आता ॲक्च्युअली इट इज नॉट पॉसिबल फॉर एनीवन टू स्टडी ऑल दीज एलिमेंट इन अ सेम ग्रुप. एकाच ठिकाणी एवढ्या सर्व मूलद्रव्यांचा एकत्रित अभ्यास करणे हे कोणालाही शक्य नव्हतं. का बरं? बिकॉज there are some similarities and some dissimilarities in the properties of elements. That's why it is not possible for anyone to study all these elements in a same group. मग आता काही गुणधर्मांमध्ये साम्य, काही गुणधर्मांमध्ये फरक जाणवत होते. त्याच्यामुळे एकत्रित एवढ्या सर्व मूलद्रव्यांचा अभ्यास करणे हे कोणालाही शक्य नव्हतं आणि म्हणून मग वर्गीकरणाची गरज भासली. क्लासिफिकेशन इज निडेड. आणि म्हणूनच मग त्या शास्त्रज्ञांनी त्यावेळेला वर्गीकरण करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करायला सुरुवात केला. ते सुद्धा या ठिकाणी इथे दिलेलं आहे बघा. In the vast information about them, you know that in the initial classification, elements were classified into metals and non-metals. अगदी जर सुरुवातीचा विचार केला तर एलिमेंट्स फक्त 2 भागांमध्ये क्लासिफाय केले होते, जे आपण ऑलरेडी बेसिकमध्ये बघितलेलं आहे, मेटल्स, नॉन मेटल्स. मग अशा पद्धतीने क्लासिफिकेशन करत असताना त्यांच्या अजून एक गोष्ट लक्षात आली. सम एलिमेंट शोज बोथ द प्रॉपर्टीज ऑफ मेटल्स अँड नॉन मेटल्स. म्हणून एक तिसरा ग्रुप त्यांनी प्लेस केला, दॅट इज कॉल्ड ॲज मेटॅलॉइड. आणि मग एलिमेंटचं क्लासिफिकेशन त्या जुन्या काळामध्ये या 3च भागांमध्ये केल्या जायचं, मेटल, नॉन मेटल आणि मेटॅलॉइड. मग आता तेवढं क्लासिफिकेशन हे काही पुरेसं नव्हतं, हे त्यांच्या लक्षात आलं. दिस टाइप ऑफ क्लासिफिकेशन वॉज नॉट ॲडिक्युएट, पुरेसं नाही आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारचं क्लासिफिकेशन आवश्यक आहे की ज्या क्लासिफिकेशनमध्ये त्यांच्या ज्या प्रॉपर्टीज असतात, फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज, यांचा सुद्धा आपल्याला थोडक्यात म्हणजे त्यांच्या प्लेसवरून पूर्णच्या पूर्ण गुणधर्म हे आपल्या लक्षात येणं आवश्यक आहे. आणि म्हणून as the knowledge about elements and their properties went on increasing, different scientists started trying out different methods of classification. आणि म्हणून त्याच्यानंतर शास्त्रज्ञांनी आपापल्या परीने वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करून क्लासिफिकेशन करायला सुरुवात केली. आता क्लासिफिकेशन करायला सुरुवात केल्यानंतर सर्वात पहिले जे सायंटिस्ट आहेत की ज्यांनी क्लासिफिकेशन करायला सुरुवात केली त्यांची माहिती आपल्याला दिलेली आहे. डोबे रायनर. In 1817, Dobe Rainer was first to classify the elements according to their atomic masses. आता मग गुणधर्मांचा विचार झाला. त्यावेळेला त्यांना कळलं की ॲटॉमिक मास इज द फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ एन एलिमेंट. मूलद्रव्यांचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म हा कोणता आहे? त्यांचा ॲटॉमिक मास आहे. आणि म्हणून ॲटॉमिक मास हाच विचार करून, महत्त्वाचा गुणधर्म आहे असा विचार करून त्यांनी वर्गीकरण करायला सुरुवात केली. डोबे रायनरनी 1817 या सालामध्ये वर्गीकरण करायला सुरुवात केली. आता आपल्याला बघायचं आहे की डोबे रायनरनी वर्गीकरणाचा जो प्रयत्न केला तो काय होता. पहा आता. द फर्स्ट सायंटिस्ट हू क्लासिफाइज द एलिमेंट अकॉर्डिंग टू देअर ॲटॉमिक मास, डोबे रायनर. आणि हे जे डोबे रायनर सायंटिस्ट आहेत यांनी ट्राइड फॉर्म केलेला आहे. काय फॉर्म केलेला आहे? ट्राइड. याला डोबे रायनरचे त्रिके या नावाने ओळखल्या जाते. त्याला आपण डोबे रायनर ट्राइड्स असं म्हणतो. आता in the year 1817, a German scientist, Dobe Rainer, suggested that properties of elements are related to their atomic masses. हे आपण आता बघितलं की डोबे रायनरने सांगितलं की atomic mass is the fundamental properties and all the rest properties of elements are just depends on the mass number of particular element. He made groups of 3 elements each having similar chemical properties. त्याच्यासाठी वर्गीकरणामध्ये त्यांनी एक थोडक्यात म्हणजे अलग पर्याय निवडला. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की सारख्या रासायनिक गुणधर्मांच्या
तीन मूलद्रव्यांचा एक एक गट केला. कोणत्या मूलद्रव्यांचा गट तयार करण्यासाठी त्यांनी वापर केला? द एलिमेंट्स हॅव्हिंग सिमिलर केमिकल प्रॉपर्टीज इनटू द ग्रुप्स ऑफ 3. 3 रासायनिक समान गुणधर्म असलेल्या मूलद्रव्यांचा एक एक गट केला. गट केल्यानंतर मग त्यांनी त्याच्यावरती अजून एक आपल्याला माहिती दिलेली आहे. ती कोणती? पहा, ती सर्वात महत्त्वाची आहे. ही अरेंज the 3 elements in tried in increasing order of their atomic mass and showed that atomic mass of the middle element was approximately equal to the mean of atomic mass of other 2 elements. आता याच्यामध्ये त्यांचं जसं म्हणणं होतं की when elements arranged in increasing order of their atomic masses in tried, the arithmetic mean of the first and third element is just similar with the atomic mass of the middle element. मी तुम्हाला एक सिंपल एक्झाम्पल सांगतो. ऍक्च्युली ते ट्राइड म्हणून कन्सिडर झालेलं नाही आहे. ट्राइड काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे म्हणून आपण जस्ट एक एक्झाम्पल घेतो आहे. याच्यावरून तुम्हाला ट्राइड काय आहे हे ताबडतोब लक्षात येईल. आपण कन्सिडर करू, सपोज x, y and z, these are the 3 elements having similar chemical properties. See here, x is the first element, y is our second element and z is our third element. All of these elements are having similar properties and the atomic masses of these elements are 2, 3 and 4. For example, 2, 3 and 4. मग आता त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की the atomic mass of middle element is approximate the arithmetic mean of the first and third element. So we have to write here 2 plus 4 upon 2 equal to, आता पहा 4 plus 2 6 upon 2 equal to 3. See here, the atomic mass of y is 3 and the arithmetic mean of first and third element is actually 3. It means it is considered as Dobereiner triad. म्हणजे डोबेरायनर ट्राइड कोणाला म्हणता येते की जेव्हा पहिल्या आणि तिसऱ्या मूलद्रव्याच्या अणुभारांकाची सरासरी ही मधल्या मूलद्रव्याच्या अणुभारांका एवढी येईल. आणि जर असं असेल तर त्याला आपण ट्राइड म्हणून कन्सिडर करू शकतो. इन केस जर तसं आपल्याला दिसत नसेल तर त्याला आपण ट्राइड कन्सिडर करू शकू का? ऑफकोर्स नॉट. आता याच्यामध्ये आपल्या टेक्स्टबुक मध्ये एक टेबल दिलेला आहे. Now see, this table is already given in your textbook. तुमच्या पुस्तकात हा टेबल दिलेला आहे डोबेरायनर ट्राइडचा. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा. जसं पहिलं एक्झाम्पल दिलेलं आहे, इथे सिरियल नंबर लिहिलेला आहे. पहिलं एक्झाम्पल आहे 3 एलिमेंटचा त्यांनी हा ग्रुप तयार केलेला आहे. पहा, लिथियम, सोडियम, पोटॅशियम हॅव्हिंग सिमिलर केमिकल प्रॉपर्टी. Atomic mass of lithium is 6.9, atomic mass of potassium is 39.1, and then we have to calculate the atomic mass of sodium by this method. 6.9 plus 39.1 upon 2 equal to 23, and actual atomic mass of sodium is also 23. According to this, it is considered as Dobereiner triad. का बरं आपण याला डोबेरायनर ट्राइड म्हणू शकतो? पहा, अगदी सोपा आहे. जसं पहिल्या आणि तिसऱ्या या 2 मूलद्रव्याच्या अणुभारांकाची सरासरी ही मधल्या म्हणजे सोडियमच्या अणुभारांका एवढी आलेली आहे. दॅट्स व्हाय इट इज कन्सिडर्ड ॲज डोबेरायनर ट्राइड. देन सी द सेकंड एक्झाम्पल. CaSrBa means calcium, strontium and barium. Calcium has atomic mass number 40.0, barium has atomic number 137.3, and then for calculating strontium equal to 40.1 plus 137.3 upon 2 equal to 87.6. आणि पहा, स्ट्रॉन्शियमचा ॲटॉमिक मास सुद्धा 87.6 आहे. याचा अर्थ काय आहे? हे सुद्धा डोबेरायनरचं ट्राइड आपण म्हणू शकतो. थर्ड एक्झाम्पल दिलेला आहे क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन. All of these elements are considered as halogens and these elements have similar chemical properties.
The atomic mass of chlorine is 35.5, atomic mass of iodine 126.9. So bromine equal to 35.5 plus 126.9 upon 2 equal to 79.9. याचा अर्थ ब्रोमिनचा ॲटॉमिक मास सुद्धा 79.9 आहे आणि म्हणूनच आपण या तिसऱ्या उदाहरण जे आपल्याला हॅलोजनचं दिलंय याला सुद्धा डोबेरायनर ट्राईड म्हणून कन्सिडर करू शकतो. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग असा असतो की जेव्हा पहिल्या आणि तिसऱ्या मूलद्रव्याचा अणुभारांक हा मधल्या मूलद्रव्याच्या अणुभारांका एवढा येईल त्याच वेळेला त्याला डोबेरायनरचं ट्राईड आपण कन्सिडर करू शकतो. आपण आता तो चार्ट पाहिला. मग आता याच्यामध्ये डोबेरायनर याबद्दल तुम्हाला सर्व समजलेलं असेल. अगदी साधं म्हणजे आपण पाहून राहिलेलो आहे. हे सर्व उदाहरण आपण बघितले. याच्यानंतर डोबेरायनर ट्राईड्सवर त्यांनी एक छोटासा क्वेश्चन आपल्याला टेक्स्टबुक मध्ये दिलेला आहे. पहा काय आहे. आयडेंटिफाय डोबेरायनर्स ट्राईड फ्रॉम द फॉलोइंग ग्रुप ऑफ केमिकल हॅव्हिंग सिमिलर केमिकल प्रॉपर्टीज. खाली तुम्हाला ग्रुप्स दिलेले आहेत एलिमेंटचे, त्यांच्या केमिकल प्रॉपर्टीज सुद्धा सेम आहेत. आपल्याला विचार करायचा आहे की वेदर इट इज अ डोबेरायनर ट्राईड और नॉट. सी हियर द फर्स्ट एक्झाम्पल मॅग्नेशियम, calcium and strontium. Here atomic mass of magnesium is 24.3, calcium 40.1 and strontium 87.6. So the arithmetic mean of the first and third element is 24.3 plus 87.6 upon 2 equal to 55.95. आता बरोबर आहे. इथे तुम्हाला लक्षात येत असेल पहा. Actually the mean is 55.95 and the actual atomic mass of calcium is just 40.1. That's why it is not considered as डोबेरायनर्स ट्राईड. का बरं? कारण सरासरी आलेली आहे 55.95 आणि आपल्याला कॅल्शियमचा ॲटॉमिक मास आहे 40.1. There is a great difference in the atomic both of these atomic masses, so it is not considered as डोबेरायनर ट्राईड. म्हणजे तेव्हा तुम्हाला जे एक्झाम्पल दिलेले आहे त्याच्यामधलं जे पहिलं एक्झाम्पल आहे ते डोबेरायनर ट्राईड म्हणून तुम्ही कन्सिडर करू शकत नाही. नाउ सी द सेकंड एक्झाम्पल. S having atomic mass 32.1, Se having atomic mass 79.0, Te having atomic mass 127.6. मग आता पहिल्या आणि तिसऱ्या या अणुभारांकाची आपण सरासरी काढली आणि आपल्याला मिळाली 79.85. इथे आपल्याला एक समजते आहे की द ॲटॉमिक मास ऑफ Fe is 79 and the average atomic mean of first and third element is 79.85. It means it is considered as डोबेरायनर ट्राईड because the atomic mass of Se is 79 and average is 79.85, approximately near about same. That's why it is considered as डोबेरायनर ट्राईड. Third example, Be 9, Mg 24.3, Ca 40.0. Be means beryllium having atomic mass 9, magnesium having atomic mass 24.3 and calcium 40.1. हे आपण ऑलरेडी याच्यामध्ये बघितलंच होतं. मग आता the mean of the first and third element is 9 plus 40.1 upon 2 equal to 24.55. And here the atomic mass of magnesium is 24.3. So it is near about same. So also it is considered as डोबेरायनर ट्राईड. मग आता तुम्हाला 3 एक्झाम्पल दिलेले आहेत आणि 3 एक्झाम्पल मध्ये आपल्याला हे लक्षात आलं की पहिलं जे एक्झाम्पल दिलेलं आहे त्याला आपण डोबेरायनर ट्राईड म्हणून कन्सिडर करणार नाही. दुसरं आणि तिसरं जे एक्झाम्पल दिलेलं आहे त्याला आपण डोबेरायनर ट्राईड म्हणून कन्सिडर करू शकतो. एक गोष्ट याच्यात सर्वात महत्वाची आहे. कसं पहा, त्यावेळेला जेवढे मूलद्रव्य सापडले होते त्या सर्वच्या सर्वच मूलद्रव्यांचे त्यांनी ट्राईड बनवले नाही. कारण जसं आता हे एक्झाम्पल तुम्हाला दिसलं की याचा ॲटॉमिक मास वेगळा आलेला आहे, यांच्यामध्ये डिफरन्स खूप मोठा मिळतोय, त्याच्यामुळे आपण याला डोबेरायनर ट्राईड कन्सिडर करू शकत नाही आणि म्हणून त्याची थेअरी तिथे पॉज झाली, थांबली. आता त्याच्यानंतर मग शास्त्रज्ञ नाही थांबले, त्यांना
डोबेरायनरच्या बाबतीत कळलं की याला यश मिळालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मग दुसरे सायंटिस्ट आहेत न्यूलँड्स आणि म्हणून त्यांनी मग त्यांच्या पद्धतीने क्लासिफिकेशन करायला सुरुवात केली. आता आपण सेकंड पार्ट बघून राहिलेलो आहे न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव. नाउ सी पेज नंबर 17 इन युअर टेक्स्ट बुक. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला दिलेला आहे न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव्स. ऑक्टेव्स याच्यावरूनच आपल्याला समजते की याची जी क्लासिफिकेशनची मेथड आहे ही इट इज क्वाईट डिफरंट. न्यूलँड आपलं डोबेरायनरपेक्षा याची जी मेथड आहे ही थोडीशी वेगळी आहे. तेच आपल्याला बघायचं आहे की न्यूलँड्सनी जे क्लासिफिकेशन केलं ते कसं केलं. आता जॉन न्यूलँड्स 1866 यामध्ये या इयरमध्ये यांनी हे क्लासिफिकेशन सुरू केलेलं आहे. पहा, द इंग्लिश सायंटिस्ट जॉन न्यूलँड्स correlated the atomic masses of elements to their properties in a different way. In the year 1866, Newland arranged the elements known at that time in the increasing order of their atomic masses. मग आता 1866 मध्ये न्यूलँड्सनी जे काही एलिमेंट्स होते ते त्यांच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनी प्लेस केले. ॲटॉमिक मासेसच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनी प्लेस केले. इन्क्रीजिंग ऑर्डरनी प्लेस केल्यानंतर त्याला काय जाणवलं तर when Newlands arranged the element in the increasing order of their atomic masses, he found that the property of every first element had exactly similar to the property of eighth element from it. त्या लिस्ट मधला कोणताही जर तुम्ही एक एलिमेंट पहिला समजले तर त्याच्यापासून येणाऱ्या 8व्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीज या त्या पहिल्या मूलद्रव्याशी तंतोतंत जुळतात. ॲज इन ऑक्टेट ऑफ म्युझिक. ऑक्टेट ऑफ म्युझिक हा काय प्रकार आहे तुम्हाला माहिती आहे. संगीतातलं जे अष्टक असते त्याच्यामध्ये काही नोट्स असतात, जशा कोणत्या सा रे ग म प ध नी पर्यंत, म्हणजे सा पासून सुरू होते मग फ्रिक्वेन्सी त्याची वाढत जाते तर नी पर्यंत आणि त्याच्यानंतर मग नी नंतर परत सा येतो 8वा म्हणून त्याची फ्रिक्वेन्सी पहिल्या साच्या डबल असते. मग याच्यावरून आपल्याला असं लक्षात आलं की पहिल्या आणि 8व्याची जी प्रॉपर्टी आहे ती सेम आहे. असंच न्यूलँडला एलिमेंट इन्क्रीजिंग ऑर्डरनी अरेंज केल्यानंतर जाणवलं. म्हणजे व्हेन न्यूलँड अरेंज द एलिमेंट इन द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस ही फाउंड दॅट द प्रॉपर्टी ऑफ द फर्स्ट एलिमेंट इज सिमिलर टू द प्रॉपर्टी ऑफ द एट्थ एलिमेंट फ्रॉम इट. म्हणजे पहिल्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्यापासून येणाऱ्या 8व्या मूलद्रव्याच्या गुणधर्माशी जुळतात. कशाप्रमाणे? संगीतातील अष्टकाप्रमाणे. मग आता फॉर एक्झाम्पल म्हणून दिलाय सोडियम इज द एट्थ एलिमेंट फ्रॉम लिथियम अँड बोथ हॅव सिमिलर प्रॉपर्टीज. मग आता एक एक्झाम्पल म्हणून दिलेला आहे की जो सोडियम आहे तो सोडियम हा एलिमेंट 8वा येऊन राहिलेला आहे लिथियम पासून आणि लिथियम आणि सोडियमच्या प्रॉपर्टीज सेम होतात. मग आता याच्यामध्ये जर आपण तसा विचार केला तर अगदी सिंपल टर्म आहे की कोणताही तुम्ही त्याच्यातला पहिला धरा त्याच्यापासून पुढे 8 मोजा तर तो पहिला धरलेला आणि 8वा यांच्या प्रॉपर्टी सेम होतात. आता एक चार्ट आपल्याला पुस्तकामध्ये दिलेला आहे. आता तो चार्ट मी एक्सप्लेन करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने प्रॉपर्टीज या आपल्याला दिसून पडतात. न्यूलँड्स ऑक्टेव्ह म्युझिकल नोट. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की हा जो त्यांनी चार्ट बनवलेला आहे याच्यामध्ये ज्या प्रॉपर्टीज आहेत या जस्ट लाईक म्युझिकल नोट्स प्रमाणे रिपीट होतात. जसं आता इथे 2 तुम्हाला दिसतात आहे पहा. वरती जे लिहिलेले आहेत त्या वेस्टर्न म्युझिकल नोट्स आहेत डो रे मी फा सोल ला ती आणि खाली जे आहेत ते जनरल आहेत सारे ग म प ध नी. मग आता याच्यामध्ये या चार्टमध्ये दिल्याप्रमाणे त्यांनी एलिमेंट्स जे आहेत ते त्यांच्या ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनी अरेंज केलेले आहेत. लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, सिलिकॉन, फॉस्फरस, सल्फर एक्सेट्रा. मग आता when he arranged the element in the increasing order of their atomic masses, he found that the property of the first element is similar to the property of the eighth element from it.
it means the properties of lithium similar to the properties of sodium. Properties of sodium similar to the properties of पोटॅशियम. मग आता इथे आपल्याला कळलं की लिथियम पासून सोडियम आठवा आलेला आहे, सोडियम पासून पोटॅशियम आठवा आलेला आहे. जर तुम्ही इकडे कन्सिडर केलं तरी तुमच्या लक्षात येईल. फ्लोरीन पासून क्लोरीन आठवा येतोय अँड फ्लोरीन अँड क्लोरीन हॅव सिमिलर केमिकल प्रॉपर्टीज. असं या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल की जसं या ठिकाणी ऑक्सिजन, सल्फर, ऑक्सिजन पासून सल्फर आठवा आलेला आहे. मग आता इथे आपण विचार केला तर आपल्याला हे समजते आहे की इथे काय होऊन राहिलेलं आहे की न्यूलँड्स अरेंज द एलिमेंट इन द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस अँड ही फाउंड दॅट द प्रॉपर्टी ऑफ द फर्स्ट एलिमेंट इज जस्ट सिमिलर विथ द प्रॉपर्टीज ऑफ द एथ एलिमेंट फ्रॉम इट. पण इथे काही ठिकाणी तुम्हाला असं दिसतंय की त्यांनी एकाच नोटमध्ये दोन दोन एलिमेंट घेतलेले आहेत. इथे दोन आलेले आहेत, इथे दोन आलेले आहेत. त्याच्यानंतर काही ठिकाणी असं दिसते आहे की इथे हा हायड्रोजन नॉन मेटल आहे, हा या फ्लोरीन सोबत आला, हे ठीक आहे. पण याच्यानंतर इथे तुम्हाला कोबाल्ट आणि निकेल दिसतात आहे, हे याच्यामध्ये कसे काय अकोमोडेट झालेले आहेत. इट मीन्स देयर आर सम लिमिटेशन्स फॉर न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेट. त्यांनी जो लॉ बनवला त्याला काही लिमिटेशन्स आहेत. आता ते लिमिटेशन्स कोणते आहेत हे आपण पाहू. ठीक आहे. आता लिमिटेशन्स इन न्यूलँड्स ऑक्टेट लिमिटेशन्स दिलेले आहेत. आपण पाहू की कोणते कोणते लिमिटेशन्स आहेत. कारण काही तर आपण जेव्हा टेबल बघितला तेव्हाच आपल्याला लक्षात आलेलं होतं की एका ठिकाणी दोन दोन एलिमेंट दिलेले आहे. काही ठिकाणी आपल्याला असं दिसलं की एखादा मेटल आहे तो नॉन मेटल मध्ये प्लेस झालेला दिसतो आहे. हे सर्व नॅचरली डिमेरिट्सच आहेत, लिमिटेशन्स आहेत त्याच्या ऑक्टेव्हचे. पण आता इथे क्लिअर दिलेले आहेत की कोणते कोणते आहेत. पहा, मेनी लिमिटेशन्स वेअर फाउंड इन न्यूलँड्स ऑक्टेव्ह. This law was found to be applicable only up to calcium. सर्वात पहिला आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की this law is applicable only up to calcium. Elements placed up to zirconium, that is Zr, but the Newland's law of octave is applicable only up to calcium. Why? का बरं? कारण आहे की कॅल्शियम पर्यंत जर तुम्ही पहिल्यापासून तर आठव्याच्या गुणधर्माचा विचार कराल तर तुम्हाला गुणधर्म जुळताना दिसतात. पण त्याच्या पुढे जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्हाला असं दिसेल की पहिल्यापासून आठवा जरूर येतो पण त्यांचे गुणधर्म जुळताना तुम्हाला दिसत नाहीये. याचा अर्थ हा होतो आहे की त्याचा जो तयार केलेला टेबल आहे तो फक्त कॅल्शियम पर्यंतच अप्लिकेबल ठरतो. तिथपर्यंत कोणतेही त्रुटी आपल्याला दिसत नाहीत. Newland fitted all the known element in the table of 7 into 8, that is 56 boxes. त्यांनी 7 into 8 असा टेबल फॉर्म केला, that is 56 boxes. 56 बॉक्स फॉर्म झालेले आहेत. Newland placed 2 element each in some boxes to accommodate all the known elements in the table. मग आता 56 त्यांनी त्याच्यामध्ये बॉक्स तयार केले. ऍक्च्युअली एलिमेंट त्याच्यापेक्षा जास्त होते, त्याच्यामुळे ते सर्व एलिमेंट त्याच्यामध्ये अकोमोडेट व्हायला पाहिजे या दृष्टीने त्यांनी काय केलं, काही ठिकाणी एक एलिमेंट ठेवण्याच्या ऐवजी एकाच नोटमध्ये एका प्लेसवर एकाच्या ऐवजी दोन दोन एलिमेंट प्लेस केले. हा सुद्धा एक लिमिटेशन आहे. फॉर एक्झाम्पल म्हणून आपल्याला दिलेला आहे कोबाल्ट अँड निकेल, सेरियम अँड लॅन्थनम. कोबाल्ट अँड निकेल, इथे तुम्ही मगाशी चार्ट बघितला तेव्हा तुम्हाला दिसलं होतं कोबाल्ट अँड निकेल आर प्लेस्ड इन अ सेम नोट, दॅट इज सा, और इन वेस्टर्न म्युझिकल सिस्टीम दो. मग आता याच्यामध्ये कोबाल्ट आणि निकेल एका ठिकाणी घेतले, सेरियम आणि लॅन्थनम हेही एका ठिकाणी घेतलेले आहेत, हे आपल्याला याच्यामध्ये दिसून येते. मोreover, he placed some element with different properties under the same note of octave. प्रॉपर्टीज वेगवेगळ्या पण आलेले आहेत सेम नोट मध्ये, हेही आपल्याला दिसून आलं. कसं बघा, ऑक्सिजन, सल्फर आणि आयर्न. ऑक्सिजन अँड सल्फर आर नॉन मेटल्स बट आयर्न इज मेटल. Actually the properties of metals and non-metals are altogether different. मग आता जर त्यांच्या प्रॉपर्टीज वेगळ्या आहेत तर तो पहिल्यापासून आठवा येतो कसा, हा एक प्रश्न. दुसरा की एकाच म्युझिकल नोट मध्ये ते कसे काय अकोमोडेट झालेले आहेत तेही चालत नाही. इट मीन्स इट इज द लिमिटेशन.
ही त्याची मर्यादा आहे, त्रुटी आहे की या त्रुटी त्याच्या तयार केलेल्या सारणीमध्ये आपल्याला दिसून येतात आहे. मग पुढे न्यूलँड ऑक्टेव्ह डिड नॉट हॅव प्रोव्हिजन टू अकोमोडेट द न्यूली डिस्कवर्ड एलिमेंट. जे नवीन सापडणार किंवा जे नवीन सापडले त्यांना अकोमोडेट करण्यासाठी त्यांनी प्रोव्हिजन त्याच्या सारणीमध्ये टेबलमध्ये करून ठेवलेली नव्हती. द प्रॉपर्टीज ऑफ न्यू एलिमेंट डिस्कवर्ड लॅटर ऑन डिड नॉट फिट इन द न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव्ह. त्यांच्या प्रॉपर्टीज सुद्धा नवीन सापडलेल्या एलिमेंटच्या जर तिथे प्लेस करून बघितलं तर त्या जुळणाऱ्या नव्हत्या. These are all the limitations of Newland's octave. मग आता अगदी जर आपण पूर्ण विचार केला तर आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे तर न्यूलँड्स arranged the elements in the increasing order of their atomic masses and he found that the property of the first element is similar to the property of the eighth element from it and some limitations are also seen in his टेबल. त्याच्या टेबलमध्ये काही लिमिटेशन्स पण आहेत जे लिमिटेशन्स आपण आता बघितले. मग आता नॅचरल आहे, बरोबर आहे की तिथे जर लिमिटेशन्स आहेत तर ते क्लासिफिकेशन प्रॉपर झालेलं नाहीये, म्हणजे यांनी जे काही वर्गीकरण केलं त्याला सुद्धा यश मिळालेलं नाही. पण इथे प्रयत्न थांबले नाही. त्याच्यानंतर मग न्यूलँड्सला यश आलं नाही, डोबेरायनरला यश आलेलं नाहीये. मग त्याच्यानंतर जो प्रयत्नाला सुरुवात झालेली आहे ती कोणी केलेली आहे? मेंडेलीव्ह. मेंडेलीव्ह हे पण एक शास्त्रज्ञ आहेत आणि नंतर त्यांनी